नमस्कार, मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट तालुका शिरूर जिल्हा परभणी। तर आज 3 मे चा नवीन हवामान अंदाज। राज्यामध्ये 3 मे, 4 मे आणि 5 मे दरम्यान राज्यात आभाळ येणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे। तर राज्यात 3 मे रोजी आज दिनांक अमरावती जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे। तरी हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यावा। आणि तसेच राज्यामध्ये तसेच पूर्व विदर्भात पूर्ण भागात काही ठिकाणी या 3 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे। हा पाऊस चंद्रपूर यवतमाळ या भागात पडण्याची शक्यता आहे। हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा। तसेच राज्यामध्ये 3 मे, 4 मे आणि 5 मे दरम्यान लातूर जिल्ह्यामध्ये उमरगा या भागात कर्नाटक बॉर्डरच्या बाजूने पाऊस पडण्याची शक्यता आहे। त्या भागात जर कांदा असेल, हळद असेल तर त्या शेतकऱ्यांनी करण्याची तयारी ठेवावी। तसेच राज्यातील एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर राज्यामध्ये सगळीकडे कांदा काढणे चालू आहे, हळद काढणे चालू आहे, भुईमुग काढणे चालू आहे, काही जणांचा हरभरा राहिलाय, काही जणांचे गहू आहे। तर सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा। राज्यामध्ये 11 मे, 12 मे, 13 मे, 14 मे या दरम्यान राज्यामध्ये परत वातावरण खराब होणार आहे। तर राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे, मान्सून पूर्व पाऊस पडण्याची शक्यता आहे। तरी हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा। म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन आपण आपलं पीक कसं वाचवता येईल याची काळजी घ्यावी। हळद असेल तर ताडपत्री आणून ठेवण्याची तयारी ठेवावी व आपण आपला कांद्याचं देखील संरक्षण करण्याची तयारी ठेवावी आणि हा अंदाज लक्षात घ्यावा। अचानक जर वातावरणात बदल झाला तर ताबडतोब शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून ताबडतोब मेसेज दिला जाईल आणि शेतकऱ्यांचं मात्र नुकसान होऊ देणार नाही। हा अंदाज देखील सर्वांनी लक्षात घ्यावा। तसेच अचानक बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल। धन्यवाद।